Hello friends, welcome back to English Lovers with Urmila. English Lovers with Urmila तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत, जिथे आपण मराठीतून इंग्रजी शिकत असतो. आज आपण शिकणार आहोत डॉक्टरांशी, म्हणजे विथ द डॉक्टर च्या रिलेटेड काही सेंटेन्सेस जे तुम्ही डॉक्टरांशी बोलत असताना तुम्हाला खूप कामाला येतील. सो लेट्स गेट स्टार्टेड. मला ताप आला आहे, खोकला पण झालाय. आय हॅव सम टेम्परेचर. आय ऑल्सो हॅव अ कफ. आय हॅव सम टेम्परेचर. आय ऑल्सो हॅव अ कफ. हे औषध दिवसातून किती वेळा घ्यायचे आहेत? हाऊ मेनी टाइम्स अ डे शुड आय टेक धीस मेडिसिन्स? हाऊ मेनी टाइम्स अ डे शुड आय टेक धीस मेडिसिन्स? खायला काय चालेल? व्हॉट मे आय ईट? What may I eat? तुम्हाला आपल्या वजनाचे दर महिन्याला रेकॉर्ड ठेवले पाहिजे. You should keep a monthly record of your weight. You should keep a monthly record of your weight. तुमचा रक्तदाब प्रमाणात आहे. Your blood pressure is normal. Your blood pressure is normal. मीठ आणि साखर कमी खा. Eat less sugar and salt. Eat less sugar and salt. भाजीपाला तुम्हाला जास्त खायला पाहिजे. You should eat lots of green vegetables. You should eat lots of green vegetables. माझ्या मुलाला लागले आहे. My son has hurt himself. My son has hurt himself. कृपा करून दुसऱ्या खोलीत जाऊन ड्रेसिंग करून घ्या. Have the dressing done in the next room please. Have the dressing done in the next room please. कंपाऊंडरकडून 3 दिवसांचे औषध घेऊन या. गेट द मेडिसिन्स फॉर 3 days फ्रॉम द कंपाऊंडर. गेट द मेडिसिन्स फॉर 3 days फ्रॉम द कंपाऊंडर. तर फ्रेंड्स, इथेच आपली सगळी डॉक्टरांच्या रिलेटेड इंग्लिश सेंटेन्सेस संपलेले आहेत. सो प्लीज सबस्क्राईब टू माय चॅनल अँड क्लिक द बेल आयकॉन, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. थँक यू सो मच फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.